Good morning. On the last period we have seen about dimensions of physical quantities. What are dimensions? The powers to which fundamental quantities are raised to express any physical quantity. म्हणजेच एखादी फिजिकल क्वांटिटी एक्सप्रेस करण्यासाठी फंडामेंटल क्वांटिटीज ज्या पॉवरने एक्सप्रेस केल्या जातात, that powers are called as dimensions of that physical quantity. And the equation expressed in terms of dimensions, the equation expressed in terms of dimensions which gives relation between fundamental units and derived units is called as dimensional equation. आपण काही फिजिकल क्वांटिटीची डायमेन्शन्स तयार पण केली होती. आता आपण पाहतो ऍप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स और यूजेस ऑफ डायमेन्शन्स. यूजेस ऑफ डायमेन्शन्स. तर डायमेन्शनचे यूजेस काय काय आहेत? यूजेस ऑफ डायमेन्शन्स. फर्स्ट, to check, CHEAK, to check relation between different physical quantities. म्हणजेच डिफरंट फिजिकल क्वांटिटी मध्ये जे रिलेशन आहे, डिफरंट फिजिकल क्वांटिटी मध्ये जे रिलेशन आहे ते रिलेशन चेक करण्यासाठी, म्हणजे ते ट्रू आहे का फॉल्स आहे, करेक्ट आहे का रॉंग आहे, हे चेक करण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट यूज टू चेक करेक्ट रिलेशनशिप बिटवीन डिफरंट फिजिकल क्वांटिटीज. फॉर एक्झाम्पल, समजा आपण घेतलं फी इज इक्वल टू यू प्लस एटी, एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ एटी स्क्वेअर, फी स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस टू एस, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 एम फी स्क्वेअर. म्हणजे हिथे जी काय रिलेशन्स आहेत, ही रिलेशन्स डायमेन्शनली करेक्ट आहे का रॉंग आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. इथे जी रिलेशन्स आहेत, दीज आर रिलेशन्स बिटवीन डिफरंट फिजिकल क्वांटिटीज. डायमेन्शन्स आर यूज टू चेक करेक्ट रिलेशनशिप. म्हणजे हे जे रिलेशनशिप आहे हे करेक्ट आहे की नाही हे चेक करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता इथे मी काही इक्वेशन घेतलेले आहेत. समजा यापैकी आपण एखादं घेऊया. समजा या ठिकाणी आपण घेतोय फी इज इक्वल टू यू प्लस एटी. फी फायनल व्हेलॉसिटी, यू इनिशियल व्हेलॉसिटी, ए एक्सेलरेशन, टी टाइम. फी फायनल व्हेलॉसिटी. आता पहिलं काय करायचं, ह्या सर्वांची डायमेन्शन्स तयार करायची. डायमेन्शन्स ऑफ फी. फी म्हणजे फायनल व्हेलॉसिटी L1 M0 T-1. डायमेन्शन्स ऑफ यू. यू म्हणजेच इनिशियल व्हेलॉसिटी. हिथं जशी व्हेलॉसिटी आहे तशी हिथं पण व्हेलॉसिटी आहे, म्हणजेच L1 M0 T-2. फायनल व्हेलॉसिटी, इनिशियल व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटी डायमेन्शन्स L1 M0 T-1. त्यानंतर ऍक्सेलरेशन. डायमेन्शन्स ऑफ ऍक्सेलरेशन L1 M0 T-2. सॉरी, तर T1 आहे, T-2. आणि डायमेन्शन्स ऑफ टाइम that are L0 M0 T1. आपण हे रिलेशन चेक करतोय. यामध्ये ज्या फिजिकल क्वांटिटी आलेल्या आहेत, कोणकोणत्या फिजिकल क्वांटिटी आलेल्या आहेत,
फायनल व्हेलॉसिटी, इनिशियल व्हेलॉसिटी, ऍक्सेलरेशन, टाइम. सुरुवातीला काय केलं, त्या सर्वांची डायमेन्शन्स तयार केली. नाव LHS इज इक्वल टू, LHS ला काय आहे, डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी, डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी, फायनल व्हेलॉसिटी L1 m0 t-1. सपोज दिस इज आवर इक्वेशन नंबर 1. मग LHS ला ही डायमेन्शन्स आहेत. आता RHS आपण चेक करूया. RHS काय आहे, डायमेन्शन्स ऑफ इनिशियल व्हेलॉसिटी प्लस डायमेन्शन्स ऑफ ऍक्सेलरेशन इंटू डायमेन्शन्स ऑफ टाइम. हा RHS चा भाग आहे. डायमेन्शन्स त्या ठिकाणी डायमेन्शन्स घ्या. डायमेन्शन्स ऑफ इनिशियल व्हेलॉसिटी L1 m0 t-1 प्लस डायमेन्शन्स ऑफ ऍक्सेलरेशन L1 m0 t-2, डायमेन्शन्स ऑफ टाइम L0 m0 t1. इथे ह्या दोघांचा प्रोडक्ट करायचा तुम्हाला. हे तसंच ठेवतोय, म्हणजेच L1 m0 t-1 प्लस प्रोडक्ट आहे, पॉवरची ऍडिशन करा. L1 L0 1 प्लस 0 दॅट इज L1 m 0 प्लस 0 0 प्लस 0 0 t -2 प्लस 1 -2 प्लस 1 दॅट इज -1. ओके. नेहमीच्या पद्धतीने प्रोडक्ट करा. प्रोडक्ट करताना रूल असा वापरतो आपण नेहमी, a⁻m इंटू a⁻n इज इक्वल टू a⁻m प्लस n. समजा a⁻m डिवायडेड बाय a⁻n असेल तर a⁻m मायनस n, आणि a⁻m⁻n असेल तर मग a⁻m इंटू n. इथं प्रोडक्ट आहे म्हणून पॉवरची ऍडिशन केली. 1 प्लस 0 1 0 प्लस 0 0 -2 प्लस 1 -1. आता हा भाग आणि हा भाग सारखाच आहे. जसं आपण x प्लस x म्हणजे 2x करतो, तसं हा भाग आणि हा भाग सारखा आहे, म्हणजे याची 2 टाइम्स, म्हणजेच 2 टाइम्स डायमेन्शन्स ऑफ L1 m0 t-1. सपोज दिस इज आवर इक्वेशन नंबर 2. बघा, LHS ची डायमेन्शन्स, RHS ची डायमेन्शन्स, LHS ची डायमेन्शन्स आणि RHS ची डायमेन्शन्स सारखेच आहेत. आपण डायमेन्शन्स पाहतोय फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2. फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2 या बाजूची डायमेन्शन्स, या बाजूची डायमेन्शन्स सेम आहेत. दॅट इज डायमेन्शन्स ऑन LHS फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2, dimensions on LHS is equal to dimensions on RHS. म्हणजेच LHS ला असलेले डायमेन्शन्स आणि RHS ला असलेले डायमेन्शन्स इक्वल आहेत. अँड देअरफॉर गिवन रिलेशन इज डायमेन्शनली करेक्ट. म्हणजेच आपल्याला काय करता येतं, तर हे जे रिलेशन आहे हे डायमेन्शनली ट्रू आहे का फॉल्स आहे, करेक्ट आहे का इनकरेक्ट आहे, चेक करता येतं. हा आपला पहिला यूज आहे. पहिला यूज काय आहे, टू चेक करेक्ट रिलेशनशिप बिटवीन डिफरंट फिजिकल क्वांटिटी. काय करायचं, त्या रिलेशन मध्ये असणाऱ्या सर्व फिजिकल क्वांटिटी सुरुवातीला त्यांचं डायमेन्शन्स घ्या. LHS ची डायमेन्शन्स, RHS ची डायमेन्शन चेक करा.
दोन्ही बाजूचे डायमेन्शन्स इक्वल आले तर म्हणायचं गिव्हन रिलेशन इज डायमेन्शनली करेक्ट. आणि जर समजा इक्वल नाही आले तर गिव्हन रिलेशन इज डायमेन्शनली इनकरेक्ट. ओके, फार आपण आणखी एखादा एक्झाम्पल घेऊया यातलं. समजा इथं मी घेतोय इज इक्वल टू एम व्ही 1/2 mv². बघा, वन मोर एक्झाम्पल. E is equal to 1/2 mv², means kinetic energy is equal to 1/2 mass into velocity square. आता यामध्ये कोणकोणत्या फिजिकल क्वांटिटी आल्या आहेत? एनर्जी, मास, व्हेलॉसिटी. एनर्जी, मास, व्हेलॉसिटी. सुरुवातीला ह्या सर्वांची डायमेन्शन्स घ्या. dimensions of energy, dimensions of mass, dimensions of velocity. एनर्जी म्हणजेच वर्क, आणि वर्कची डायमेन्शन्स L2 M1 T-2. एनर्जी म्हणजेच वर्क, आणि वर्कची डायमेन्शन्स L2 M1 T-2. मास दॅट इज L0, mass is a fundamental quantity, L0 M1 T0. velocity L1 M0 T-1. Mass is a fundamental quantity. It is not depends upon length and time. Okay. आपण काय केलं? सुरुवातीला सर्वांची डायमेन्शन घेतली. नाव LHS इज इक्वल टू, LHS ला काय आहे? डायमेन्शन्स ऑफ एनर्जी. एनर्जी म्हणजेच वर्क, आणि वर्कची डायमेन्शन्स L2 M1 T-2. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 1. आता आपण काय केलं? लेफ्ट हँड साइडची डायमेन्शन घेतली. नाव RHS. RHS ला काय आहे? 1/2 डायमेन्शन्स ऑफ मास, डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी त्याचा स्क्वेअर. डायमेन्शन्स ऑफ मास, डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी त्याचा स्क्वेअर, विच इज इक्वल टू 1/2 डायमेन्शन्स ऑफ मास L0 M1 T0, dimensions of velocity L1 M0 T-1, velocity L1 M0 T-1 त्याचा स्क्वेअर, which is equal to 1/2 into L0 M1 T0. आता इथं पॉवर आहे. पॉवर असेल तर आपण काय करतो? A⁻m असेल तर A⁻m into n करतो. तसं इथं ह्या पॉवरनं ह्या पॉवरला मल्टिप्लाय करा, म्हणजेच L1 into 2 M 0 into 2 0 T-1 into 2 -2. पॉवरला मल्टिप्लाय करायचं. M into n ना, या पॉवरला मल्टिप्लाय करायचं. तसं या सर्व पॉवरनं काय केलं? ह्या पॉवरला मल्टिप्लाय केलं. आता इथं प्रोडक्ट आहे, ह्या दोघांचा प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट वापरायचं. मग विच इज इक्वल टू 1/2 L पॉवर 0 + 2 M 1 + 0 1 T 0 + -2. यामध्ये हे ऍड करा -2. सपोज दिस इज आवर इक्वेशन नंबर 2. बघा मग
लेफ्ट हँड साईडला डायमेन्शन्स L2 M1 T-2, RHSला L2 M1 T-2, म्हणजेच LHS ची डायमेन्शन्स आणि RHS ची डायमेन्शन्स इक्वल आहेत. डायमेन्शन्स इक्वल आहे, हा काय कॉन्स्टंट आहे. डायमेन्शनली इक्वल आहे त्या ठिकाणी. फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2, फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2, dimensions on LHS is equal to dimensions on RHS. म्हणजेच LHS ला असणारे डायमेन्शन्स आणि RHS ला असणारे डायमेन्शन्स इक्वल आहेत. Therefore, given relation is dimensionally correct. म्हणजे हे जे रिलेशन आहे हे डायमेन्शनली करेक्ट आहे. ओके, तर या पद्धतीनं आपल्याला डायमेन्शनली चेक करता येतं दिलेलं रिलेशन हे डायमेन्शनली ट्रू आहे का फॉल्स आहे. हा झाला आपला पहिला यूज. आपण एकूण 3 यूज पाहणार आहोत, ज्यापैकी पहिला यूज आहे टू चेक करेक्ट रिलेशनशिप बिटवीन डिफरंट फिजिकल क्वांटिटी. आपण हे रिलेशन चेक केलं, P इज इक्वल टू U प्लस AT. हे एक रिलेशन चेक केलं, E इज इक्वल टू 1/2 mv². दोन्ही बाजूची डायमेन्शन्स तयार करा, डायमेन्शन्स इक्वल असतील तर मग हे इक्वेशन किंवा हे रिलेशन डायमेन्शनली करेक्ट असतं. ओके, या पद्धतीने आपण डायमेन्शन्स पाहतोय. सेकंड यूज आपण नेक्स्ट पिरियडला पाहूया. ओके.